नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण प्राचीन भारताचा इतिहास अभ्यासत आहोत आणि या प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये आपण भाग 3 अभ्यासत आहोत आज. आणि आजचा आपला चर्चेचा विषय आहे अश्मयुग. द सब्जेक्ट दॅट वी आर गोइंग टू डिस्कस टुडे इज द टॉपिक or the subject that is Stone Age. स्टोन एज म्हणजे असा टप्पा आहे माणसाच्या आयुष्यातला की मानवी आयुष्याचा खऱ्या अर्थाने इतिहास इथून सुरू होतो आणि मानवाची संस्कृती, मानवाचा अस्तित्व नेमकं कसं उमलायला लागलं, विकसित व्हायला लागलं हे आपण म्हणजे सगळ्या इतिहासामध्ये अभ्यासतो. पण मात्र त्याची सुरुवात जी काही झाली ती सुरुवात ही माणसाच्या एका अशा अवस्थेपासून झाली की जिथे माणूस पहिली हत्यारं म्हणजे दगड वापरत होता. दगडी अवजारांनी त्याचं आयुष्य विकसित व्हायला लागलं. तो जो कालावधी आहे त्या कालावधीला आपण अश्मयुग असं म्हणतो. मित्रांनो, स्टोन एज दॅट इज द फर्स्ट स्टोन एज हा असा टप्पा आहे मानवी इतिहासातला की माणसाने जिथून हत्यारं वापरायला सुरुवात केली म्हणजे माणूस हा रिझनिंग मॅन बनला किंवा आता तो रिझन करायला लागला. स्टोन एज द फर्स्ट स्टेज ऑफ द ह्युमन हिस्ट्री. It was during this period man started using his reasoning for various purposes of living. For example, to make the stone tools by using the observations or analyzing the things. त्याचं निरीक्षण वगैरे बघून जे आहे निरीक्षणाचा विचार म्हणजे आपण नक्कीच घेऊ शकतो की माणूस विचार करायला लागला होता, निरीक्षण करायला लागला होता आणि त्या निरीक्षणातून त्याला कळायला लागलं होतं की आपण हत्यारं बनवली पाहिजेत. हत्यारांचा वापर करून आपण सर्व्हायव्हल इझी करू शकतो आपल्यासाठी, हे त्याला वाटायला लागलं होतं. मित्रांनो, अशी जी अवस्था आहे आपली ती अवस्था म्हणजे आपण त्याला स्टोन एज म्हणतो. आणि स्टोन एज मानवी आयुष्यातला पहिला टप्पा आहे स्टोन एज. ते स्टोन एज त्याला इंग्लिशमध्ये पॅलिओलिथिक एज म्हणतात. मित्रांनो, पॅलिओस ह्या शब्दाचं मिनिंग होतं ओल्ड, पॅलिओस. आणि मग त्याच्यापासून लिथॉस म्हटलं तर लिथॉसचं मिनिंग होतं स्टोन. स्वाभाविक की पॅलिओलिथिक दॅट मीन्स ओल्ड स्टोन एज. ओल्ड स्टोन एज हे स्टोन एजचा पहिला टप्पा आहे. त्याच नंतर आपण मेसोलिथिक एज, निओलिथिक एज, मेसोलिथिक आणि निओलिथिक. मेसोलिथिक, निओलिथिक असे 3 टप्पे जे आहेत ते स्टोन एज मध्ये आपल्याला दिसतात. स्टोन एज मी तुम्हाला म्हटलं 3 टप्पे आहेत. एक जे आहे ओल्ड स्टोन एज, दुसरं जे आहे मिडल स्टोन एज और मेसोलिथिक एज, आणि थर्ड आहे न्यू स्टोन एज और निओलिथिक एज. ओके, न्यू स्टोन एज और निओलिथिक एज हे 3 मानवी आयुष्यातले टप्पे आहेत. त्यातला आपण पहिला टप्पा जो आहे तो टप्पा आपण अभ्यासणार आहोत, पॅलिओलिथिक एज. पॅलिओलिथिक एज ज्याला आपण जुने अश्मयुग पण म्हणतो. जुने अश्मयुग, पॅलिओस मीन्स ओल्ड स्टोन एज. आणि 2000 BCE पासून 10,000 BCE पर्यंत त्याचा कालावधी आहे. सॉरी, 2 लाख BCE टू 10,000 BCE. मित्रांनो, बिफोर कॉमन एरा याचा फुल फॉर्म जे आहे तो आहे बिफोर कॉमन एरा. बिफोर कॉमन एरा, बिफोर कॉमन एरा. बिफोर कॉमन एरा हा त्याचा फुल फॉर्म आहे. म्हणजे आपण आज जी सर्वसामान्य कालगणना करतो त्या कालगणनेच्या सुरू होण्यापूर्वीचा कालावधी म्हणून आपण त्याचा अर्थ घ्यायचा आहे बिफोर कॉमन एरा. 2 लाख BCEच्या आधीचेही काही अवशेष आपल्याला सापडलेले आहेत, पण मात्र खात्रीने आपण त्यांना स्टोन एज बरोबर म्हणजे करस्पॉन्ड नाही करू शकत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानवी अस्तित्व तसं 2 कोटी वर्षापूर्वी पण होतं, पण माणसाने काही लगेचच पृथ्वीवर होमोसॅपियन बनून आला आणि लगेचच दगडी अवजारं बनवायला लागला असं म्हणणं जे आहे ते पण सैद्धांतिक ठरणार नाही. पण मात्र आपल्याला खात्रीशीर जे पुरावे मिळालेले आहेत की जिथून
माणसाचा इतिहास आपण सांगू शकतो की सुरू झाला, तर तो जो कालावधी आहे भारतातला टेंटेटिव्हली तो आपण घेऊ शकतो 2 लाख BCE टू 10,000 BC हा कालावधी आहे जुन्या अश्मयुगाचा. मित्रांनो, हा कालावधी आपण जर पाहिलं तर ह्या कालावधीमध्ये मानवी जीवन कसं होतं, म्हणजे लाईफ इन धिस फेज, लाईफ इन धिस पिरियड, म्हणजे या काळात माणूस होता कसा, म्हणजे जर का ह्युमन लाईफ पाहिलं तर ही वॉज नोमॅडिक अॅनिमल लाईक अदर अॅनिमल्स. नोमॅडिक मीन्स भटकं. जसं तुम्ही पाहिलं आता जंगलात हरणं असतात, हरणांना काही असं काही पर्टिक्युलर काय म्हणता येईल की डेस्टिनेशन नाहीये. त्यांना जिकडे खायला मिळालं, जिकडे चारा मिळाला तिकडे ते जातात, जिथे प्यायला पाणी मिळालं तिकडे जातात, आसरा मिळाला, निवारा मिळाला की त्या ठिकाणी ते सेटल होतात. In the same manner, in the earlier times or in the early phase of human history, people were like the nomadic animals, like other animals, and they were roaming from one place to another in the search of food, in the search of shelter, in the search of water, and they could be heading only to such directions where they were assuming that there is a food. So आपण म्हणू शकतो की नोमॅडिक हे इतर जनावरांसारखं त्याचं आयुष्य होतं माणसाचं, जुन्या अश्मयुगातल्या माणसाचं. शेल्टर्ड इन दी माउंटन्स. माउंटन्स म्हणजे काय, दऱ्याखोऱ्यात राहणारा माणूस, डोंगर कपारीत आसरा घ्यायचा, रॉक शेल्टर्स. तुम्हाला त्याचं बेस्ट एक्झाम्पल जर घ्यायचं म्हटलं तर भीमबेटका हे प्लेस आहे मध्य प्रदेशात. ह्या ठिकाणी मानवी अस्तित्वाचे आपल्याला जुने पुरावे सापडतात. मित्रांनो, भीमबेटका इथे काही गुंफा आहेत, नॅचरल केव्स आहेत, रॉक शेल्टर्स आहेत. तिथे तेव्हाच्या माणसांनी आसरा घेतल्याचं दिसतं. ती चित्र काढलेली आहे, त्या चित्रांवरून आपल्याला लक्षात आलेलं आहे. फ्रे म्हणजे काय की त्यांनी शिकार करणं त्यांचं काम होतं. त्याचबरोबर फीड ऑन ट्युबर्स, फ्रुट्स, सीड्स, इन्सेक्ट्स अँड स्मॉल अॅनिमल्स. त्यांच्या खाण्यामध्ये कंदमुळांचा समावेश होता, फळांचा समावेश होता, बियांचा समावेश होता. लहान कीटकही ते खायचे, लहान प्राण्यांची शिकार करून ते खायचे. तेव्हाचं मानवी आयुष्य. मित्रांनो, मानवी आयुष्यामध्ये ह्या सगळ्या अवस्था ज्या आहेत, आपण ह्या अवस्थांमधून आपले पूर्वज गेलेले आहेत हे लक्षात ठेवा. तर हे म्हणजे पॅलिओलिथिक एज मधलं म्हणजे जुन्या अश्मयुगातलं मानवी जीवन आपल्याला या पद्धतीने येतं. लक्षात ठेवा की इतर अॅनिमल सारखंच माणसाचं जगणं होतं. शेल्टर जो आहे त्याचा डोंगर कपारीत असायचा आणि शिकार करणं, कंदमुळं खाणं किंवा फळं खाणं, वनस्पतींच्या बिया खाणं, लहान कीटक किंवा प्राणी खाणं हे त्याचं सुरुवातीचा डाएट होता आणि त्या डाएटवर तो सर्व्हाइव्ह व्हायचा. मित्रांनो, हा डाएट जो आहे, हा डाएट आज आपल्याला कुठेतरी विचित्र डाएट वाटतो. कीटक खाणारा माणूस असं कोणी सांगितलं तर आपल्याला आज आश्चर्य वाटेल. पण मित्रांनो, सुरुवातीच्या माणसाला म्हणजे त्याच्याहून जे आहे दुसरा काही माहिती नव्हता आणि तो सर्व्हायव्हलसाठी हाच डाएट त्याचा होता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, अॅनिमल हजबंड्रीचं काही नॉलेज नव्हतं, म्हणजे पशुपालन वगैरे अशा काही गोष्टी त्याला माहिती नव्हत्या. माहीत असण्याचं काही कारण नाही. इतर पशूंप्रमाणेच, इतर जनावरांप्रमाणेच त्याचं अस्तित्व होतं. त्याच्यामुळे पशुपालन केलं पाहिजे, जनावरांना पाळलं पाहिजे याच्याबद्दल काही त्याला माहिती नव्हती. त्याचबरोबर शेती करण्याचं पण त्याला कोणतंही नॉलेज नव्हतं. देअर वॉज नो नॉलेज ऑफ ऍग्रिकल्चर बिकॉज whatever agricultural practices that we follow today is not the result of any sudden knowledge or enlightenment. Rather, it is the result of gradual evolution that has taken place since the ancient times. आणि त्या कारणामुळेच आपल्याला शेतीचं ज्ञान खूप इझिली वाटतं. पण मात्र जस्ट इमॅजिन करा, वाईल्ड मध्ये तेव्हा माणसाने शेतीचं ज्ञान लगेचच्या लगेच आत्मसात करणं हे काही शक्य नव्हतं. त्याच्यामुळे देअर वॉज नो नॉलेज ऑफ फार्मिंग. शेती करण्याचं त्याला ज्ञान नव्हतं. ही डिड नॉट नो हाऊ टू मेक पॉटरी. मित्रांनो, भांडे आपण तरच घेतो जर आपल्याला साठवण्याची गरज पडत असेल तर. ऍट दॅट टाइम पीपल डिड नॉट रिक्वायर टू स्टोअर समथिंग. स्वाभाविक त्यांनी पॉटरीची गरज त्या काळात त्यांना पडली नव्हती आणि त्याच्यामुळे मातीची भांडी बनवण्याचं तंत्र जे आहे ते पण त्यांना अवगत नव्हतं. आणि मित्रांनो, धातूचा शोध लागायचं पण काही कारण नव्हतं, कारण माणसाला अजून अग्नीचा वापर माहिती नव्हता, किंबहुना फायर बद्दलही तो अननोन होता. म्हणजे पीपल वेअर अननोन टू फायर. That's why they were not having any idea in what way metal should be extracted from the metal ores. And so the knowledge of metal was not there. The knowledge of utensils was not there.
the knowledge of agriculture was not there, and they even did not know in what way animals can be domesticated. Domestication of animals requires a long observation of animal habits, in what way animals behave. And after having thorough analysis of all these habits, we can be domesticating the animals. In the same manner, for having the knowledge of cultivation or agriculture, we should know in what way the seeds germinates, and we should also understand that the seeds germinates and then the small saplings take the form of large trees, and then they yield the seeds and fruits in the same manner as they had collected earlier. Such a knowledge can be derived only after having a thorough observation, and after having such observation for longer time, then the people may have got the idea in what way the cultivation can be possible. So we cannot say that the people immediately followed the cultivation practices or the practices of agriculture. Rather, we can say that the gradual knowledge that the main accumulated generation by generation, the agriculture resulted into. मात्र सुरुवातीच्या काळात जे आहे हे सगळं नॉलेज त्यांचं ते नव्हतं, त्यांना या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या, हे लक्षात घ्या. म्हणजे ऍग्रिकल्चर वॉज नॉट नोन, शेती त्यांना करणं माहिती नव्हतं, पशुपालन त्यांना माहिती नव्हतं, भांडी माहिती नव्हत्या, कारण भांडी असण्यासाठी त्यांच्याकडे काही संग्रह करायलाच काही नव्हतं, त्याच्यामुळे त्या काही गोष्टी त्यांच्याकडे नव्हत्या. मित्रांनो बघा, याच कालावधीमध्ये मात्र दे स्टार्टेड मेकिंग टूल्स, पण मात्र त्यांनी या कालावधीमध्ये म्हणजे दगडी अवजारं बनवायला सुरुवात केली, दगडी अवजारे निर्माण करायला सुरुवात केली. या दगडी अवजारांमध्ये बघा मित्रांनो कोणत्या कोणत्या अवजारांचा समावेश आहे. या दगडी अवजारांमध्ये आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल, हँड ऍक्सेस चा समावेश होता, चिझेलचा समावेश होता, चिझेल्स, बोरर्स या अवजारांचा समावेश होता. आणि ही अवजारे जी आहे माणसाची लगेचच्या लगेच फार रिफाईन होती असं नाही. पण मित्रांनो सुरुवातीचा जो दगड माणसाने वापरलेला आहे तो क्वार्टज नावाचा दगड वापरलेला आहे. क्वार्टज stone tools were the stone tools used by early man, and that's why the man of this period is also called as quartzite man. या काळातील माणसाने क्वार्टज नावाचा दगड प्रामुख्याने वापरला होता, आणि म्हणून या काळातला माणूस हा प्रामुख्याने क्वार्टझाइट मॅन म्हणून ओळखला जातो. मित्रांनो या काळाच्या शेवटी मात्र एक अतिशय महत्वाची घटना घडली, and that important event which took place at the end of this period, that man came to know about the fire. That means that there exists a fire, and this fire can be dangerous, this fire can be used for the protection, this fire can be used for the survival. Such type of enlightenment was got by man at the end of this period. या काळाच्या शेवटी माणसाला हे नॉलेज होणं की अग्नी आहे, अग्नी नावाची एक कॉन्सेप्ट आहे, एक संकल्पना आहे, एक गोष्ट आहे, आणि तिच्यापासून आपण सर्वाइव्ह होऊ शकतो, आपण आपलं स्वतःचं सर्वायवल पॉसिबल करू शकतो. हा जो थॉट आहे मित्रांनो, हा थॉट या पॅलिथिक एजच्या शेवटाला विकसित झाला. म्हणून हा जो कालावधी आहे हा कालावधी आपल्यासाठी इम्पॉर्टंट कालावधी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो म्हणजे मग आपण यासाठी काय काय गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे पॅलिथिक एजच्या बाबत किंवा स्टोन एजच्या बाबत, ओल्ड स्टोन एजच्या बाबत. ओल्ड स्टोन एज मधलं किंवा जुन्या अश्मयुगातला माणूस जो आहे तो डोंगर कपारीत राहणारा, पशुपालन करणारा होता, आणि पशुपालन करणारा नव्हता, धातूचं ज्ञान नव्हतं, ऍग्रिकल्चर गोष्टींचं ज्ञान नव्हतं, भांडी बनवण्याचं नॉलेज नव्हतं. पण सगळ्यात शेवटी या काळातल्या माणसाला फायरचं नॉलेज झालं. या काळातली जी महत्वाची स्थळं जी आहेत, अतिरमपक्कम. मित्रांनो बघा, अतिरमपक्कम इज द अर्लिएस्ट साइट ऑफ द ओल्ड स्टोन एज इन इंडिया. Perhaps this is the oldest stone age site that has been discovered in India so far. Maybe there may be some sites which may be older than Atirampakkam, but till now we have only this site, Atirampakkam, and no site other than Atirampakkam is as old as Atirampakkam is.
So we can say very precisely that Atirampakam is the oldest site. दुसऱ्या पण असू शकतात. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, भीमबेटका ही तर सगळ्यात सेलिब्रेटेड साईट आहे. तुम्हाला माहिती आहे ही आता वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट पण आहे. वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट म्हणून ही साईट जी आहे ती इन्क्लूड करण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कारण मित्रांनो या ठिकाणी जी चित्र आहेत ती चित्र वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंटची ही चित्र यासाठी दखल घेतलेली आहे वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट म्हणून त्याची, कारण भारतातली सगळ्यात जुनी चित्रकला या ठिकाणी सापडलेली आहे. ओल्डेस्ट पेंटिंग ऑफ इंडिया हॅज बीन फाउंड हियर इन दिस प्लेस. ओल्डेस्ट पेंटिंग ऑफ इंडिया. We can say that these pictures were drawn by the ancient people about 25,000 years ago. 25,000 years ago. 25,000 वर्षापूर्वी कदाचित हे चित्र काढले असतील असं आपण समजू शकतो. भीमबेटका. This is situated in the Raisen district of Madhya Pradesh in the near Bhopal, and one of the what we can say entrepreneur from Pune was responsible for the discovery of this place. या ठिकाणी ज्या गुंफा आहेत त्या गुंफांमध्ये आपल्याला हे भीमबेटकाच्या गुंफांमध्ये चित्र सापडलेली आहेत. मित्रांनो, सोहन रिव्हर बेसिन इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट रिव्हर बेसिन और इम्पॉर्टंट प्लेस in the history of India, and many paleolithic sites have been found here. Arauli Mountains also have provided shelter to the ancient people, and many excavations have yielded the artifacts used by the ancient, especially the Paleolithic man. Paleolithic man ने यूज केलेल्या अनेक आपल्याला पॅलिथिक मॅनने यूज केलेल्या बऱ्याचशा दगडी अवजारांचा आपल्याला तिथे आढळ दिसतो. अरवली माउंटन्स. अँड फ्रेंड्स, यू मे बी हॅव्हिंग द आयडिया दॅट दी पॅलिथिक Aravallis is the oldest, one of the oldest mountain of India. Aravallis is one of the oldest mountain of India, and at the foothills of Aravallis, we have discovered many artifacts that were used by Paleolithic man. That means जुन्या अश्मयुगातल्या माणसाने यूज केलेल्या अनेक गोष्टी आपल्याला अरवली पर्वताच्या पायथ्याशी सापडल्यात. महाराष्ट्रात मित्रांनो नाशिक सारखी स्थळं आहेत. कर्नाटकात हल्लूर वगैरे सारखी ठिकाण आहेत. कर्नाटकात बघा हल्लूर, टी नरसीपूर, हल्लूर आणि नाशिक सारखी स्थळं आहेत. नाशिक या ठिकाणी आपल्याला हरप्पन जुन्या अश्मयुगाच्या बऱ्याच स्थळांचा विचार आपल्याला इथे येऊ शकतो. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण मेसोलिथिक एज कडे वळूया. मेसोलिथिक एज or the middle stone age was the intermediary or the transition phase between the Paleolithic age and the Neolithic age. मित्रांनो, जुन्या अश्मयुग आणि नव्या अश्मयुगाला जोडणारा जो सेतू आहे तो सेतू म्हणून आपण मेसोलिथिक एज कडे किंवा मध्य अश्मयुगाकडे पाहतो. मराठीमध्ये त्याला सांगायचं तर मध्य अश्मयुग आहे. मित्रांनो, जवळपास 10,000 BCE तर 7,000 BCE या कालावधीत मध्याश्मयुगाचा आपण म्हणतो की कालावधी असावा. आपण पाहिलं की 2 लाख BCE to 10,000 BCE was the period of Paleolithic age. या Paleolithic एजच्या शेवटी आपल्या लक्षात आलं होतं की man came to know about the use of fire, in what way fire can be produced, in what way fire can be used for the self protection. Such type of knowledge was gained by man. Friends, you may be wondering that how can it be called as a very prominent knowledge? But friends, at that time it was the more important knowledge than the knowledge of mobiles and than the knowledge of aeroplanes or missiles, because it is this knowledge that provided the momentum to the progress of man. It is this knowledge that become the base of human progress, it became the foundation of the future human civilizations. That's why the knowledge about fire that man gained at the very beginning of the civilization is very important. This should be taken very seriously. And after having the knowledge at his disposal, that means knowledge of fire at his disposal, the progress of man knew no bounds since then. That means the space of human progress continued since then.
This is what I am talking about. This period is known as transition period. Transition period means the changes that took place in the Neolithic phase had started to appear in the Mesolithic phase. That means the Paleolithic age was quite different from the Neolithic age. But how can we be saying that the world suddenly entered from Paleolithic to Neolithic? That can be what we can say a very strange thing, magical thing. But the world is not the magic. The world should be known in its what pristine form. मला हे सांगायचे मित्रांनो की ट्रान्झिशन हा जो मेसॉलिथिक एजचा पिरियड आहे याला आपण ट्रान्झिशन पिरियड म्हणतो. हा ट्रान्झिशन पिरियड म्हणजे असा पिरियड आहे की जो जुना अश्मयुग आणि नवा अश्मयुग यांना जोडणारा दुवा म्हणून आपण पाहिलं पाहिजे. आणि मित्रांनो हा जो पिरियड आहे या पिरियड मध्ये आपल्याला अशा सगळ्या गोष्टी घडताना दिसतात की ज्या नवा अश्मयुगामध्ये परमनंट बनल्या होत्या आणि म्हणूनच आपण ह्या कालावधीला ट्रान्झिशन पिरियड असं म्हणतो. ट्रान्झिशन फेज म्हणण्याचं कारणच ते आहे की ऑल द थिंग्स दॅट वेर प्रॉमिनंट इन द निओलिथिक पिरियड वेर स्टार्टेड टू हॅपन इन दिस फेज, मध्य अश्मयुग. मित्रांनो हे हा जो काळ आहे मेसॉलिथिक पिरियड, इट वॉज ड्युरिंग दिस पिरियड man discovered that seeds of plants germinate and grow into trees. Friends, this is very important knowledge that man gained. This discovery was the beginning of agriculture in real sense. म्हणजे झाडांच्या बिया उगवतात, या बियांचीच पुढे झाडं होतात आणि ही झाडं पुन्हा बिया देतात, फळं देतात, फुलं देतात. मित्रांनो हे कळणं ही इटसेल्फ एक खूप मोठा शोध आहे आणि ह्याच शोधाने शेतीचा पाया भरलेला आहे, शेती व्यवसायाची पायाभरणी केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. इट वॉज ड्युरिंग दिस पिरियड मॅन डिस्कवर्ड दॅट द सीड्स ऑफ प्लांट्स जर्मिनेट अँड ग्रो इनटू सीड्स. इट वॉज विथ दिस डिस्कवरी दॅट द रिअल डेव्हलपमेंट ऑफ ऍग्रिकल्चर बिगॅन. या कालावधीत खरी सुरुवात तिथून झाली. आणि मित्रांनो वनस्पतींच्या बिया उगवतात, त्यांची झाडं होतात, हे आज आपल्यासाठी अप्रूप नाहीये, आश्चर्य नाहीये. पण मित्रांनो हा विचार साधारणपणे 10,000 वर्षापूर्वी नक्कीच खूप मोठा विचार होता, अप्रूप होतं, आश्चर्य होतं, डिस्कवरी होती. शोधाने शेतीचा विकास सुरू झाला. मित्रांनो या मेसॉलिथिक एज मध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत की ज्या पुढे परमनंट बनलेल्या आहेत. Humans started to get basic knowledge about the animal husbandry by observing the natural habits of wild animals. I have already told you earlier that the animal instincts, animal behavior was observed by humans step by step, and gradually they came to know in what way these animals can be tamed or domesticated. Friends, the animals and men developed a close bond, especially the animal like dog, animal like cat, and animals like other animals like cattle developed the great bonding when they remained for longer time close together. In the vicinity of each other, and ultimately they became familiar with each other, and this familiarity resulted into the domestication of animals, or the what we can say taming the wild animals as the pet animals. Friends, this knowledge became the base of the animal husbandry. प्राथिक या जनावरांच्या त्यांनी सवयी पाहून ऑब्झर्व करून त्यांच्या सहवासात राहून हळूहळू जंगली जनावर आणि माणूस यांच्यामध्ये एक जी बॉन्डिंग डेव्हलप झाली, ती बॉन्डिंगच पुढे पशुपालनासाठी कारणीभूत ठरली. आणि मित्रांनो द कॉन्सेप्ट ऑफ अर्थनवेअर, मातीची भांडी बनवण्याचं तंत्रज्ञान याच काळात मूळ धरायला लागलं. ह्युमन्स लर्न टू क्रिएट फायर अँड यूज इट फॉर सेल्फ डिफेन्स. या कालावधीमध्ये मातीची भांडी बनवली गेली. आणि तुम्हाला माहित असेल नसेल, लहूर देवा आणि चोपानी मांडो ही यूपी मधली ठिकाण आहेत मित्रांनो. चोपानी मांडो आणि लहूर देवा या ठिकाणी जगातली सगळ्यात जुनी मातीची हाताने बनवलेली भांडी सापडलेली आहेत. परहॅप्स दीज आर दी ओल्डेस्ट व्हॉट वी कॅन से आर्टिफॅक्ट्स दॅट वी हॅव डिस्कवर्ड. Oldest example of handmade pottery has come from Lahur Deva on Chopani Mando and Lahur Deva. मांडवाला आता संचय करायची सुरुवात भासायला लागली होती आणि त्यातूनच त्याने मातीच्या भांड्यांची निर्मिती सुरू केली होती. अग्नीची निर्मिती करणे आणि संरक्षणासाठी त्याचा वापर करता येणे हे मानवाला अवगत झाले होते.
आणि मित्रांनो, मग निओलिथिक एज मध्ये बघा काय काय गोष्टी परमनंट झाल्यात. 7000 BCE पासून स्टार्ट झालं. रेग्युलर फार्मिंग ऍक्टिव्हिटी स्टार्ट होऊन गेली. माणसाला आता मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच की शेतीचं ज्ञान माणसाला कसं प्राप्त झालं होतं. वनस्पतींच्या बिया उगवतात, या बियांचीच पुढे झाडं होतात, त्यांना फुलं येतात, फळं येतात आणि नंतर त्या फळांचीच पुन्हा बिया निर्माण होतात. हे कळणं ही फार मोठी गोष्ट होती. ती फार्मिंग सुरू झाली. नियमितपणे पशुपालन सुरू झालं. मातीची भांडी बनवली गेलीत. इन्व्हेन्शन ऑफ व्हील आणि नंतर फायरचा यूज आला. मेटल स्टार्टेड टू बी युज्ड अँड एस्टॅब्लिशमेंट ऑफ कॉलनीज. मित्रांनो बघा, नियमित शेती व्यवसाय करण्याचा पुरावा जर का आपण घेतला तर मेहरगड इन मध्य प्रदेश, बलुचिस्तान प्रॉव्हिन्स ऑफ पाकिस्तान, मेहरगड in Balochistan province of Pakistan has provided the earliest evidence of cultivation. Mehergarh. In India, this Koldiva is the place from where we have received the oldest evidence of cultivation. Koldiva. Niyamit Pashupalan. Bagor in Madhya Pradesh and Adamgarh in Rajasthan. Adamgarh in Rajasthan. These two places have yielded the earliest evidence of domestication of animals by man. मित्रांनो, भारतात माणसाने पशुपालन केल्याचे सगळ्यात जुने पुरावे जिथे सापडलेले आहेत ते पुरावे म्हणजे बागोर मध्य प्रदेशात आहे आणि आदमगड राजस्थानात आहे. या दोन ठिकाणावरून तो आणि मातीच्या भांडींचा ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की पॉटरी, Lahur Deva and Chopani Mando, these two places have yielded the earliest evidence of handmade pottery. Chopani Mando. And friends, the pottery shows that man had started to produce surplus. That means beyond his requirement. That's why he required to store, and for the storing purposes, he developed the utensils or the earthenware. And use of fire, Langanaj and Sarai Nahar Rai, Langanaj and Sarai Nahar Rai are the two important sites in India that have yielded the earliest evidence of use of fire. Sarai Nahar Rai and Langanaj. Friends, copper was the earliest or the first metal that man had used. माणसाने वापरलेला सगळ्यात पहिला धातू जो होता मित्रांनो तो होता तांबे या धातूचा माणसाने सगळ्यात पहिला वापर केलाय. And the first artifacts, copper artifacts discovered so far, first I'm talking about first artifacts. Mehergarh is the place from where we have yielded the earliest copper artifacts. Mehergarh. And friends, the colonies of Mehergarh that had established during this period resulted into, in the long run, what we can say permanent civilization. And this civilization came to be known as Indus Valley civilization in the course of time. So the development of Indus Valley civilization was not the sudden event, rather it was the gradual procedure or process that took place from the beginning of the Stone Age. Now, friends, we are recapping all these things. Paleolithic Age or Old Stone Age. We have talked about the Stone Age. Stone Age is the first page of human history. अश्मयुग हे मानवी इतिहासातला पहिला टप्पा आहे आणि ह्या अश्मयुगाचे 3 टप्पे केलेले आहेत. एक म्हणजे ओल्ड स्टोन एज, अश्मयुगाचे सेकंड टप्पा होतो मिडल स्टोन एज आणि अश्मयुगाचा तिसरा टप्पा आहे न्यू स्टोन एज. On what basis all these 3 phases have been classified? There may be some people who may be wondering on what basis or what was the basis behind the classification of in this way. So, friends, the one sole criteria that was used for the classification of these tools was the stone material that was used for manufacturing the stone tool. For example, old Stone Age, the man predominantly used the quartz.
Actually, you should not consider that the only stone material used was quartz. At the time of, along with quartz, some other stone materials may have been used by people at that time. But the quartz was the dominant material. That's why we are saying that the man of this period was the quartzite man, because man used largest number of quartz tools during this period. माणसाने या कालावधीमध्ये क्वार्टर्स या दगडाची हत्यारं सगळ्यात जास्त वापरली, म्हणून आपण त्या काळातल्या माणसाला क्वार्टझाइट मॅन म्हणतो. अदरवाईज मित्रांनो, दुसऱ्या प्रकारचे दगडही त्यांनी त्याच्या दैनंदिन उपयोगासाठी वापरले होते. मिडल स्टोन एज और मेसोलिथिक एज. Friends, it does not mean that man had left using the quartz and he may have shifted to another type of stone, but this is not the case. Quartz had remained the what you can say important stone material for manufacturing the stone tools, but along with the quartz, some other stone types or stone materials were predominantly used. That's why we shifted to another phase. And in this period, the man used flex on large scale. Flex was used on large scale. The flex नावाचा दगड जो आहे तो मोठ्या प्रमाणात वापरायला सुरुवात झाली. And friends, Neolithic age is also called as New Stone Age. And in this period, microliths were the prominent tools. Microlith was the prominent stone that was used by man during this period. Microlith या दगडाचा वापर सगळ्यात जास्त केला जाणं, हा यावरून आपण या काळाचं क्लासिफिकेशन केलंय, वर्गीकरण केलेलं आहे मित्रांनो. आणि 2 लाख BCE टू 10,000 BCE हा तो कालावधी आहे. एक लक्षात घ्या की अश्मयुग 3 भागात विभागलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं, अश्मयुग आहे, जुने अश्मयुग, मध्य अश्मयुग आणि नवे अश्मयुग. जुन्या अश्मयुगातला माणूस भटकं जीवन जगणारा, कंदमुळं खाणारा, झाडाच्या ढोलीत राहणारा, डोंगर कपारीत आश्रय शोधणारा, त्याला पशुपालनाचं ज्ञान नाही, धातूचं ज्ञान नाही, भांड्यांचं ज्ञान नाही, कुठे राहायचं ते कळत नाही. मित्रांनो, त्याचं आयुष्य इतर सर्वसामान्य प्राण्यांसारखंच होतं. भीमबेटका या ठिकाणी आपल्याला जे मिळालेले पुरावे आहेत त्यावरून लक्षात येतं की त्या काळातल्या माणसाने त्या ठिकाणी वस्त्या केलेल्या असाव्यात. आणि त्याच्या खाण्यामध्ये कंदमुळं खाणं, फळे, बिया या सगळ्या गोष्टींचा समावेश होता. आणि क्वार्टर्स नावाचं स्टूल जे आहे तो सगळ्यात जास्त वापरत होता. अॅनिमल हसबंडरी किंवा पशुपालनाबद्दल माहिती नव्हती, मेटल ऑब्जेक्ट्स माहिती नव्हत्या, शेतीबद्दल कुठलीही माहिती त्याच्याकडे नव्हती. तर अशा प्रकारचं पॅलिथिक एज, मेसोलिथिक म्हणजे मिडल स्टोन एज, आणि निओलिथिक एज जिथून माणसाची ट्रूअर सेन्स मध्ये प्रोग्रेस सुरू झाली. मित्रांनो, ह्या ज्या 3 एजेस जे आहेत हे प्री हिस्टॉरिक पिरियड आहे. वी आर ऍक्च्युअली टॉकिंग अबाउट प्री हिस्टॉरिक पिरियड. प्रीहिस्टरिक पिरियड किंवा इतिहासपूर्व काळ म्हणजे ज्या काळात माणसाने लिपीचा शोध लावलेला नव्हता किंवा माणूस लिपीचा वापर करत नव्हता, असा जो कालखंड आहे त्या कालखंडाला आपण प्रीहिस्टरिक पिरियड म्हणतो. आणि स्टोन एज फॉल्स इन दिस कॅटेगरी. स्टोन एज हे या कॅटेगरीमध्ये येतंय. मित्रांनो, हे स्टोन एज बद्दल आपण घेतलं. आणि स्टोन एज मधल्या ज्या इम्पॉर्टंट साइट्स आहेत त्या साइट्स मध्ये मी तुम्हाला मेहरगड एक साइट बद्दल बोललो होतो, मेहरगड. फ्रेंड्स, मातीची भांडी जिथे सापडली पहिली ते ठिकाण सांगितलं, लहूरदेवा आणि चोपाणी मांडो. लहूरदेवा आणि चोपाणी मांडो ही प्लेसेस जी आहेत ही भारतातली अशी प्लेसेस आहेत की जिथे ओल्डेस्ट पॉटरी ऑफ द वर्ल्ड सापडलेली आहे. चाकाचा शोध माणसाला लागणं आणि त्याच्यानंतर माणसाच्या प्रगतीचा वेग वाढलेला आहे. अग्नीचा स्वयंपाक करण्यासाठी वापर सुरू करणं हा सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. कारण अग्नीचा स्वयंपाकासाठी वापर केल्याने आज हॉटेल इंडस्ट्री म्हटली तर तुम्ही बघा की फायर फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जस्ट LPG सिलेंडर नाही तुमच्या घरात असं विचार करा काय होईल. म्हणजे स्वयंपाक उपवासी राहण्याची वेळ येऊ शकते LPG सिलेंडर नसेल तर. म्हणजे अग्नी फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. धातूचा वापर ही तशीच महत्वाची गोष्ट आहे. तांबे पहिला धातू होता माणसाने यूज केलेला. आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की कॉलनी निर्माण झाल्यात आणि ह्याच कॉलनीज पुढे इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये कन्वर्ट झाल्यात. इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन हा जो आपण अभ्यासाचा टॉपिक घेतो हा टॉपिक आता आपला पुढचा टॉपिक आहे, इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन. मित्रांनो, हरप्पन व्हॅली सिव्हिलायझेशन बद्दल
आपण माहिती जी आहे ती पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. आता आपण थांबणार आहोत. फक्त स्टोन एज बद्दल तुम्ही ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या मी तुम्हाला सांगितलं की स्टोन एज म्हणजे Paleolithic age, Mesolithic age, and Neolithic age. These are the three phases of the Stone Age. The Paleolithic age is considered as the oldest phase of the Stone Age or earliest phase of the Stone Age. And during this period, the life of man was very simple. It was like other animals. He was in the nomadic state. He was not having any idea of agriculture or cultivation. He was also unaware in what way the animals can be domesticated or tamed. He was also unaware about the pottery. That means he did not require anything to store. That's why he did not make any pottery. And also he did not have the knowledge about fire. That means in what way fire can be produced and in what way fire can be used for the self-defense or for the preparation of the food. And he was living in the rock shelters. He was using the animal hides to protect himself. And thus he was just the ordinary and the vulnerable creature as other creatures in the nature or in the wild. So man was not as sophisticated as he is today in the Paleolithic age. मला हे सांगायचंय की जुन्या अश्मयुगातला माणूस हा अत्यंत साधा आणि सर्वसामान्य प्राणी होता. इतर जंगलातल्या प्राण्यांसारखाच जंगलात राहणारा, कंदमुळं खाणारा, कीटक खाणारा, फळे खाणारा, बिया फोडून खाणारा आणि थंडी वाजायला लागली तर जनावरांची कातडी किंवा झाडपाला पांघरून घेणारा आणि म्हणजे कुठेतरी इतर प्राण्यांसारखा सॉलिटरी काही ठिकाणी ग्रुपमध्ये राहणारा व्हलनरेबल म्हणजे कमजोर प्राणी होता. म्हणजे असं त्याचं आयुष्य होतं पॅलेथिक एज मधलं. पण मात्र मित्रांनो या काळाच्या शेवटी माणसाला अग्नीची ओळख होणं ऍट द एंड ऑफ द पॅलेथिक पिरियड मॅन केम टू नो अबाउट द यूज ऑफ फायर अँड देन हिज लाईफ ड्रामॅटिकली चेंज्ड. आणि त्याचं आयुष्य अतिशय म्हणजे कलात्मक पद्धतीने कलाटणी घेतली आणि त्याच्या आयुष्याच्या उत्क्रांतीला एक वेग मिळाला आणि तो काळ आहे मित्रांनो मेसॉलिथिक एज. Actually, Mesolithic age is the age that is called as transition age. In this age, those things which became permanent in the Neolithic period had started to take the shape in the Mesolithic period. Mesolithic age मध्ये माणसाला त्या गोष्टींचा हळूहळू सेन्स व्हायला लागला होता. फॉर एक्झाम्पल कल्टिवेशन, इन व्हॉट वे सीड्स ग्रो, इन व्हॉट वे सीड्स germinate, in what way the saplings or the small plants take the shape of large plants, and in what way the plants produce flowers and then fruits and then seeds, and then this can be used for our survival. This was the great knowledge that man had gained. Rather, this knowledge laid the foundation of future civilization or future developed world. फ्रेंड्स, आजही आपण जर विचार केला तर आज आपण स्वतःला खूप विकसित जगाचे सदस्य म्हणवतोय. पण मात्र हा सगळा विकास शेतीवर आधारलेला आहे. जर शेती नसती तर माणसाला कंदमुळं गोळा करत फिरावं लागलं असतं. तो कुठेतरी झाडावर बसलेला असता, कुठेतरी फळ शोधत असता, कोणतरी ट्यूबर खोरत असतं. कोण फिजिक्सची पुस्तकं वाचत राहिला असता, कोण बॉटनी आणि कोण झुलॉजीची पुस्तकं वाचत राहिला असतं, कोण एमपीएससी करत राहिला असतं. मित्रांनो, सर्वायवल शेतीने माणसाला स्टॅबिलिटी दिली आहे. अँड द स्टॅबिलिटी that is provided by agriculture has laid the foundation of human progress and civilization. म्हणून ऍग्रिकल्चर इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो, चाकाचा शोधाचं तर काय बोलणार आपण. चाक म्हणजे द डिस्कवरी ऑफ व्हील इज ऑल्सो द इम्पॉर्टंट डिस्कवरी इन द ह्युमन हिस्ट्री, because the wheel has reduced the friction and thus the human efforts were reduced, and ultimately the labor and the hardships that man had to face were just dramatically abolished, and the life of man become comfortable. This is what the importance of wheel is. अग्नीचा स्वयंपाक करण्यासाठी वापर सुरू झाला, धातूचा शोध लागला. ह्या सगळ्या गोष्टींनी मित्रांनो माणसाचं आयुष्य कॉम्प्लिकेटेड झालं, थोडं मोबाईल झालं, वेगवान झालं आणि यातूनच एका नवीन सिव्हिलायझेशनचा उदय झाला. ती सिव्हिलायझेशन म्हणजे इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन. आपण आपल्या त्या पुढच्या लेक्चरमध्ये इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन बद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, आता आपण थांबूया आणि नेक्स्ट लेक्चर जे आहे ते आपलं नेक्स्ट वीक मध्ये होईल. त्यावेळेस आपण भेटूया. थँक्यू.